Hello students, welcome to Praveen Academy. We are studying first topic from physics, that is rotational dynamics. This is fourth lecture of this topic. Here we are going to see conical pendulum. इथं आपण conical pendulum म्हणजे काय हा भाग आपण पाहणार आहोत. And we are going to find period of conical pendulum. तर आता या ठिकाणी मी हे एक बॉडी घेतलेले आहे. And this body is tied to a string. ही बॉडी या स्ट्रिंगला टाय केलेली आहे. समजा ही जर बॉडी स्पेरिकल असेल तर याला आपण सिंपल पेंडुलम म्हणतो. आणि सिंपल पेंडुलमचा हा बॉल डिस्प्लेस करायचा, तर ही जी मोशन असते या मोशनला आपण काय म्हणतोय, मोशन ऑफ सिंपल पेंडुलम. आता हाच सिंपल पेंडुलम मी काय करतोय, हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये रिव्हॉल्व करतोय. मग ही जी मोशन झाली या मोशनला काय म्हणायचं, कोनिकल पेंडुलम, मोशन ऑफ कोनिकल पेंडुलम असं आपण म्हणू शकतो. आणि आपला उद्देश काय असणार आहे, कोनिकल पेंडुलमची मोशन होत असताना एक सर्कल कंप्लीट करण्यासाठी किती कालावधी लागतो, म्हणजे एका सर्क्युलर मोशनचा आपण काय फाइंड आउट करणार आहोत, पिरियड फाइंड आउट करणार आहोत. तर यालाच काय म्हणायचं, पिरियड ऑफ कोनिकल पेंडुलम. तर आता या ठिकाणी वापरता, हिअर आय हॅव टेकन अ कोनिकल पेंडुलम हॅव्हिंग लेंथ L and I make the motion of conical pendulum in horizontal circle such that this length of conical pendulum makes angle theta with vertical. तर हा अँगल थीटा इतका असणार आहे. आणि कोनिकल पेंडुलमचा बॉब हा हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन करत असताना आर हा काय असेल, रेडियस ऑफ सर्क्युलर मोशन असेल. ओके. तर आता ज्यावेळी बॉब या ठिकाणी असेल, समजा हा बॉब इथं आहे, बॉबचं मास एम इतके घेत आहे, तर बॉबचं वेट कोणत्या दिशेला असेल, व्हर्टिकल डाऊनवर्ड डायरेक्शनला असेल. एम जी हे वेट असणार आहे, बॉबचं वेट. ओके. आणि टेन्शन इन द स्ट्रिंग, म्हणजे हा जो बॉब आहे दॅट इज हेल्ड बाय दिस स्ट्रिंग. तर या स्ट्रिंग मध्ये टेन्शन असेल आणि हे टेन्शन कशाने डिनोट करतोय आपण, T0 न डिनोट करतोय. आणि सर्क्युलर मोशनचा रेडियस हा सेंटर आहे, सर्क्युलर मोशनचा रेडियस किती असेल, R इतका रेडियस असेल. ओके. तर आता टेन्शन जे आहे T0 याचे दोन कंपोनंट मी घेते. तर एक कंपोनंट जो आहे हा व्हर्टिकल कंपोनंट आहे. बरोबर. हा अँगल जर थीटा असेल तर हा अँगल सुद्धा काय असेल, थीटा. तर टेन्शनचा व्हर्टिकल कंपोनंट कशाने दाखवतोय आपण, T0 cos थीटा ने डिनोट करतोय. आणि टेन्शनचा हॉरिझॉन्टल कंपोनंट आहे इथून इथे आहे. बरोबर. तर हा T0 sin थीटा ने दाखवतोय, हॉरिझॉन्टल कंपोनंट. ओके. तर आता हा जो हॉरिझॉन्टल कंपोनंट आहे दॅट इज रिस्पॉन्सिबल फॉर द हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन. म्हणजे ज्यावेळी आपण हा बॉब रिव्हॉल्व करतो हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये, तर यासाठी सेंट्रिपेटल फोर्सची आवश्यकता असते. आणि हा सेंट्रिपेटल फोर्स कुणी प्रोव्हाइड केलेला आहे, बाबा T0 sin थीटानं प्रोव्हाइड केलेला आहे. ओके. तर सेंट्रिपेटल फोर्स T0 sin थीटा इज इक्वल टू, सेंट्रिपेटल फोर्सचे वेगवेगळे फॉर्म्युले असतात, बरोबर, mv²/r किंवा mr ओमेगा स्क्वेअर. तर इथं mr² मी या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर इथं T0 sin थीटा इज इक्वल टू mr². कोनिकल पेंडुलम मध्ये सर्क्युलर मोशन साठी लागणारा सेंट्रिपेटल फोर्स T0 sin थीटा इज इक्वल टू mr². आता या ठिकाणी T0 cos थीटा हे कुणी बॅलन्स केलेलं आहे, वेट न बॅलन्स केलेलं आहे, mg न. T0 cos थीटा इज इक्वल टू mg. तर हे फर्स्ट इक्वेशन आहे आणि हे सेकंड इक्वेशन आहे. तर मी काय करतोय, एक नंबरला दोन नंबरना डिवाइड करतोय. इक्वेशन 1 डिवाइडेड बाय इक्वेशन 2. T0 sin थीटा अपॉन T0 cos थीटा इज इक्वल टू mr² अपॉन mg. तर इथं T0 ला T0 कॅन्सल, m ला एक m कॅन्सल. sin थीटा अपॉन cos थीटा इज इक्वल टू किती व्हॅल्यू राहिली,
आर ओमेगा स्क्वेअर अपॉन जी. तर इथं ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू किती व्हॅल्यू घेतो मी, हा जी इकडे घेतला, जी साइन थिटा अपॉन आर कॉस थिटा. ओके. आता या ठिकाणी बघा ए सी बी हा राईट अँगल ट्रायंगल झाला. तर या राईट अँगल ट्रायंगल मध्ये साइन थिटा इज इक्वल टू काय घ्यायचं, आर डिवायडेड बाय एल अशी व्हॅल्यू घेते. साइन थिटा इज इक्वल टू आर अपॉन एल. तर इथं आर ची व्हॅल्यू किती असेल, एल साइन थिटा. आर ची व्हॅल्यू किती मिळेल, एल साइन थिटा. तर आता या ठिकाणी ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू जी साइन थिटा अपॉन आर ची व्हॅल्यू मी इथे ठेवते. आर ची व्हॅल्यू किती आहे, एल साइन थिटा. एल साइन थिटा इंटू कॉस थिटा. साइन थिटाला साइन थिटा काय झाला, कॅन्सल. तर इथं ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू जी अपॉन एल कॉस थिटा. तर ओमेगाची व्हॅल्यू किती असेल, अंडर रूट जी अपॉन एल कॉस थिटा. ओमेगा म्हणजेच काय, अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ सर्क्युलर मोशन. सर्क्युलर मोशनची अँग्युलर व्हेलॉसिटी कोणत्या फॉर्म्युल्यानुसार देते, ओमेगा इज इक्वल टू अंडर रूट जी अपॉन एल कॉस थिटा यानुसार देते. आता या ठिकाणी इफ टी इज पिरियड ऑफ सर्क्युलर मोशन, हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशनचा पिरियड आपण काय घेऊया, टी घेऊया. तर पिरियड साठी हा फॉर्म्युला असतो, टी इज इक्वल टू 2 पाय अपॉन ओमेगा इज इक्वल टू 2 पाय अपॉन ओमेगाची व्हॅल्यू लिहिते. ओमेगाची व्हॅल्यू किती आहे, अंडर रूट जी अपॉन एल कॉस थिटा. अंडर रूट जी अपॉन एल कॉस थिटा. तर आता टी इज इक्वल टू हे व्हॅल्यू जे आहे उलटून गुणिले रूट एल कॉस थिटा नोमरेटर मध्ये जाईल, जी कुठे राहील, डिनॉमिनेटर मध्ये. तर इथं पिरियड साठी हा फॉर्म्युला मिळाला, टी इज इक्वल टू 2 पाय अंडर रूट एल कॉस थिटा अपॉन जी हा फॉर्म्युला मिळाला. जर समजा एन फ्रिक्वेन्सी असेल, फ्रिक्वेन्सी म्हणजेच काय, एका सेकंदामध्ये जेवढी रिव्हॉल्युशन्स होतात ती संख्या, याला आपण काय म्हणतो, फ्रिक्वेन्सी. तर फ्रिक्वेन्सीसाठी फॉर्म्युला आहे एन इज इक्वल टू 1 अपॉन टी इज इक्वल टू 1 अपॉन 2 पाय अंडर रूट एल कॉस थिटा अपॉन जी अशी व्हॅल्यू देते. म्हणजेच किती लिहायचं, 1 अपॉन 2 पाय अंडर रूट जी अपॉन एल कॉस थिटा. तर हा फॉर्म्युला कशासाठी असेल, फ्रिक्वेन्सी ऑफ कोनिकल पेंडुलम साठी असेल. हिअर वी सी एक्झाम्पल्स इन केस ऑफ रोटेशनल डायनॅमिक्स. तर क्वेश्चन बँक म्हणजे बोर्डने एक क्वेश्चन बँक दिलेले आहे. तर त्या क्वेश्चन बँक मधील जी एक्झाम्पल्स आहेत ती एक्झाम्पल्स आपण घेणार आहोत. ओके. आतापर्यंत जो भाग पाहिलेला आहे त्या बाबतीत. तर याच्यामध्ये फर्स्ट एक्झाम्पल, a bend in a level road has a radius of 100 meter. म्हणजे या ठिकाणी हॉरिझॉन्टल सर्क्युलर रोड दिलेला आहे आणि हॉरिझॉन्टल सर्क्युलर रोडचा रेडियस दिलेला आहे. किती रेडियस दिलेला आहे, 100 मीटर. फाइंड द मॅक्सिमम स्पीड विथ कार टर्निंग धिस बेंड. म्हणजे इथं टर्न होत असताना कारचं मॅक्सिमम स्पीड फाइंड आउट करायचं. ओके. याच्यानंतर विदाउट स्किडिंग इफ कोएफिशियंट ऑफ टायर अँड रोड इज 0.8. तर इथं हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक दिलेला आहे. हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅकचा रेडियस दिलेला आहे. कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन बिटवीन टायर अँड रोड सरफेस दिलेला आहे आणि काय फाइंड आउट करायला सांगितलेलं आहे, व्ही मॅक्सिमम. तर म्यूएस ची व्हॅल्यू 0.8, आर 100 मीटर, जी 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर आपल्याला हा फॉर्म्युला माहित आहे हॉरिझॉन्टल सर्क्युलर रोडच्या बाबतीत. व्ही मॅक्सिमम इज इक्वल टू अंडर रूट म्यू एस आर जी. म्यू एस ची व्हॅल्यू 0.8, आर दिलेलं आहे 100, जी किती घ्यायचं 9.8. तर 100 मी डिवाइड करतोय 10 इंटू 10 आणि या 10 न 0.8 ला मल्टिप्लाय करायचं म्हणजे 8 झालं आणि 9.8 ला 10 न मल्टिप्लाय करायचं म्हणजे किती आलं, 98 झालं. ओके. तर आता इथं मी असं करतोय बाबा, आता 4 इंटू 2 इंटू 98. तर 2 इंटू 98 म्हणजे किती, 196. 4चं वर्गमूळ 2, 196चं 14, 14 दुनी 28. तर 28 मीटर पर सेकंड. हे काय झालं बरोबर, मॅक्सिमम स्पीड आलं along curved horizontal road. This is the problem related to banking of roads. तर इथं रेल्वे ट्रॅक दिलेला आहे. तर रेल्वे ट्रॅकचा कर्व दिलेला आहे. काय दिलेला आहे,
कर्व दिलेला आहे, कर्व रेल्वे ट्रॅक. तर कर्व ज्यावेळी असतो त्यावेळी काय असतं, रेलचा एक रेल लोअर लेवलला असतो आणि एक रेल हा कुठं असतो, हायर लेवलला असतो. ओके. आणि मग या ठिकाणी या दोन रेल मधलं डिस्टन्स दिलेलं आहे. किती दिलेलं आहे, 1 मीटर. ट्रेन जी आहे मीटर गेजची ट्रेन आहे, म्हणजे दोन रेल मधलं डिस्टन्स 1 मीटर इतकं आहे. ओके. तर इथं काय फाइंड आउट करायला सांगितलेलं आहे, थिटा अँगल ऑफ बँकिंग फाइंड आउट करायचा आहे. इनर रेल किती खाली आहे आणि आउटर रेल हॉरिझॉन्टल पासून किती हाईट वरती आहे हे कॅल्क्युलेट करायचं. म्हणजे काय कॅल्क्युलेट करायचं आहे, एच कॅल्क्युलेट करायचं. ओके. तर आता इथे काय दिलंय, रेल्वे ट्रॅक दिलेला आहे. तर रेल्वे ट्रॅकचा रेडियस ऑफ कर्वेचर दिलेला आहे. किती आहे, 1 किलोमीटर. 1 किलोमीटर म्हणजेच काय, 1000 मीटर घ्यायचं. आणि या रेल्वे ट्रॅक वरून रेल्वे निघालेले आहे. ओके. आणि रेल्वेचं स्पीड दिलेलं आहे. किती स्पीड दिलेलं आहे, 36 किलोमीटर पर आवर. ओके. तर हे स्पीड देत असताना इथं इनर ट्रॅक वरती स्ट्रेस येणार नाही. म्हणजे ही रेल जी आहे तो इनर लेवल लोअर लेवलला असेल आणि आउटर रेल जो आहे तो हायर लेवलला असेल. हे असं केलेलं आहे. ओके. तर स्पीड दिलेलं आहे 36 किलोमीटर पर आवर. किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर पर सेकंड मध्ये करत असताना कितीने मल्टिप्लाय करायचं, 5/18 न मल्टिप्लाय करायचं. 36 इंटू 5/18. तर इथं 36/18 म्हणजे 2 इंटू 5 10 मीटर पर सेकंड. तर दोन रेल मधला डिस्टन्स किती आहे, 1 मीटर इतका आहे. तर थिटा फाइंड आउट करायचा आहे, एच फाइंड आउट करायचं. एच म्हणजेच काय, ही हाईट फाइंड आउट करायची, एच. ओके. तर इथं फॉर्म्युला यूज करूया. tan थिटा इज इक्वल टू व्ही स्क्वेअर अपॉन आरजी. व्ही ची व्हॅल्यू किती आहे बाबा, 10 चा स्क्वेअर डिवायडेड बाय 1000 इंटू 9.8. याच्या पुढे आता 100/1000 इंटू 9.8. हे सिम्प्लिफाय केलं की 0.0102 इतकी व्हॅल्यू मिळते टॅन थिटाची व्हॅल्यू. आणि हा टॅन तिकडे नेला की काय होईल, टॅन इनवर्स 0.0102. आणि हे सिम्प्लिफाय करायचं, टॅन इनवर्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. तर हा अँगल मिळाला 0 डिग्री आणि 35 मिनिट्स इतका अँगल मिळाला. तर आता आपल्याला एच फाइंड आउट करायचा, एच. तर इथं साइन थिटा हा राईट अँगल ट्रायंगल झाला. तर साइन थिटा इज इक्वल टू एच अपॉन एल. एच अपॉन एल. एच ची व्हॅल्यू किती असेल बाबा, एल साइन थिटा. तर एल मी लिहिला 1 इंटू साइन 0 डिग्री 35 मिनिट्स. तर साइन 0 डिग्री 35 मिनिटची व्हॅल्यू 0.0102 आणि हे मल्टिप्लाय करायचं. तर किती व्हॅल्यू मिळते, 0.0102 मीटर. किंवा सेंटीमीटर मध्ये म्हणजे इथं 100 ने डिवाइड करायचं. तर किती व्हॅल्यू मिळते, 1.02 सेंटीमीटर. म्हणजे रेल्वे ट्रॅक जो आहे हा 1.02 सेंटीमीटरनं आउटर रेल वरती घ्यायचा. मग या ठिकाणी इनर रेल वरती थ्रस्ट येणार नाही, म्हणजे दाब येणार नाही. तर यानुसार हा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो. हा सुद्धा प्रॉब्लेम क्वेश्चन बँक मध्ये विचारलेला आहे.